you mean? Because sir, please, yeah. Ravikan sir, take a photo of sir, you have to give. Rag. Rag. आपण सुरू करू शकतो इंटरॅक्शन इंटरव्ह्यू सुरू करू शकतो आपण
Hey sir, wonderful. Okay. Jyoti, good evening. Jyoti, good evening. Good evening, welcome to all of you. My first question is that Swapnil, innings madhe to at kasa hota ani atta 8 varshanantar innings madhe kasa nat ala kya badal kay tari vivaran kara Jyoti mala asa vatte ki ya prashnacha uttar malika baghitlyanantar tu mala dyavas ki 8 varshanantar mi kasa hoto ani ya malike tu kasa vegla mala mala itkas vatte ki interesting gosht aahe chhan kaya love stories aahe pan khup interesting mandani aahe tyachi आणि तो प्रवास आहे म्हणजे मला आवडतो असं वाटतं की जनरली मी खूप लव्ह स्टोरीज म्हणजे मी जनरली लव्ह स्टोरीजसाठी जाणला जातो पण या गोष्टीबद्दल मी आवर्जून असं सांगेन की जनरली जिथे लव्ह स्टोरीज संपते तिथून जीवलगाचा प्रवास सुरू होतो त्यामुळे हा रस्ता मी कधी पाहिलेला नाही या वाटेवर मी कधी चाललेलं नाही त्यामुळे मी इतरांकच उत्सुक आहे की ही लव्ह स्टोरी तर आहे पण अत्यंत वेगळी आणि वेगळ्या धाटणीची लव्ह स्टोरी त्यामुळे माझ्यासाठी मला प्रवास फार रंजक असणार अशी मला खात्री आहे आणि इतके सुंदर आणि इतके अद्भुत सहकलाकार बरोबर असतील तर आणि जनरली टीव्ही शेड्यूल म्हणजे शूटिंग शेड्यूल भारी अवघड आहे तसा तू बॅलन्स करणार फिल्म शेड्यूल आणि टीव्ही मी ऍक्टर ज्योती माझं काम आहे ते बॅलन्स त्यामुळे मला असं वाटतं की कोळशाच्या खाणीत काम केल्यावर काळा रंग लागतो म्हणून ग्रिप करत काहीच वाटत नाही सो इट्स माय जॉब टू डू इट वेल आणि I am a ticket product and I am extremely proud of the fact that I am a ticket product. त्यामुळे मला मजा येते ticket करायला. In fact, या मालिकेमुळे स्टार प्रभावमुळे मला पुन्हा एकदा संधी मिळते to go back to my roots. To revisit where it all started from. त्यामुळे मी खरं तर thankful आहे स्टार प्रभावला. मला परत टीव्ही करता आला. Regular daily show format मधला show करता आला. Having said that, हा regular daily show format चा show नाही. आणि ते तुला बघितल्यावर कळेल की मला असं वाटतं की प्रोमो वर बऱ्यापैकी तो अंदाज आलाच असेल. पण खूप एक्साइटेड आहे आणि खूप मजा आहे आणि अमृता येस एंगेज टीव्ही मधून आता फिल्म मध्ये आहे पण तू फर्स्ट टाइम टीव्ही मध्ये एंट्री करते व्हाट अट्रॅक्टेड यू ऑन किती स्केप्टिकल होती तू आता फिल्म ते टीव्ही ला जाते फ्रँकली ज्योतीची कसं आहे ना की आय वॉज नॉट स्केप्टिकल ऍट ऑल मागच्या वेळेस मी मागच्या वर्षी मी दोन बॉलिवूड फिल्म प्लस वेब सिरीज मध्ये लिटरली पदार्पण केलं सो मला असं वाटलं की आता देव जर का आपल्याला देतोच आहे चान्सेस वेगवेगळ्या ठिकाणी पदार्पण करायचे तर मग करूया यु नो आणि कुठे ना कुठेतरी आय फील टुडे लाईक स्वप्नील ऑल्सो सेड मगाशी की यु नो दी बाउंड्रीज बिटवीन फिल्म अँड टेलिव्हिजन अँड वेब सिरीज हे सगळं तर नाहीसं होत चाललेलं आहे एव्हरीबडी इज वर्किंग एव्हरीवेअर म्हणजे राईट फ्रॉम रायटर्स टू डिरेक्टर्स ना टुडे लुक इट सतीश ऑल्सो यु नो सो नाही म्हटलं तरी यु नो आपण जर का बाउंड्रीज मध्ये राहायचा प्रयत्न केला तर आपण तिथल्या तिथेच राहू आणि तिथल्या तिथे कोणाला राहायचं वी आर नॉट फर्निचर आहे सो कुठे ना कुठेतरी आपण रिस्क घेणं खूप गरजेचं आहे माझ्यासाठी द कॉन्टेंट वॉज व्हेरी इम्पॉर्टंट व्हॉट आय एम डुईंग इन अ फिल्म ऑर अ वेब सिरीज ऑर अ सिरियल टुडे पर से इज व्हेरी इम्पॉर्टंट ज्योतिजी मी एक कॅरेक्टर म्हणून किती त्याला न्याय देऊ शकणार आहे आणि ते कॅरेक्टर कितपर्यंत लोकांपर्यंत पोहोचेल आणि मला असं वाटतं की याआधी मी जवळपास 5 ते 6 रियालिटी शोज केलेले आहेत आणि टीव्हीची ताकद ही काय असते ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आपण अतिशय थोड्या वेळात लिटरली लोकांच्या घराघरात मनामनात पोहोचतो आणि मग आय जस्ट डिड वॉन्ट टू गिव्ह अप अ चान्स यु नो सो मग मी घेतलं थँक्यू अरे हॅलो हॅलो तो ट्रेलर आवडला फार चांगला आहे पण मला उत्कंठ आहे तुमचे कॅरेक्टर्स काय म्हणजे काय तुमचा गुंता काय सर आमची मनापासून अशी इच्छा आहे की आम्ही तुम्हाला वारंवार भेटावं आणि वेगवेगळ्या माध्यमांमधून तुमच्याकडे उलगडत जावं पण सर तुम्ही म्हणजे आम्ही तुम्हाला एवढे आवडत नसतो की आजच सगळं सांगायचं मला असं वाटतं की 8 एप्रिलचा शो येवर येते आणि उद्या सकाळपासून रोज काही ना काहीतरी तुमच्यासाठी आम्ही घेऊन येतो तर मला असं वाटतं की उत्कंठा थोडीशी ताणूया मी इतकं सांगतो आता की जी गोष्टीचा गाभा आहे तो मी तुम्हाला सांगतो की जिथे जनरली जिथे लव्ह स्टोरी संपते तिथे या गोष्टीचा पहिला भाग सुरू होतो त्यामुळे ते खूप इंटरेस्टिंग आहे कॅरेक्टर्स बद्दल म्हणा तर मी नावं सांगू शकतो फार पडतो तुम्हाला आमच्या कॅरेक्टरची माझं नाव विश्वास आहे
काव्य आहे आणि अतिशय आजची आघाडीची अशी ती मुलगी आहे. तिने स्वतः स्वतःच एक एम्पायर उभं केलेलं आहे आणि अत्यंत जेन्युइन हल्लड हट्टी अशी ही मुलगी. मी विधी आहे, जी गर्ल नेक्स्ट डोर आहे आणि अत्यंत प्रेमळ, स्वतःचं काम आणि घर दोन्हीचं छान बॅलन्स करत असते. आणि मी निखिल आहे, अगदी आयडियल हस्बंड वाटे असा आहे. निर्मात्यांची जे बोलणं झालं तिथे बसलेली आहे त्यांचं पाठाविषयी आलं पण ते आमचं जे बोलणं ते सांगतो की आता टीव्हीचं जे कसं आहे की तुम्ही सुरुवातीला एक चांगला टेक ऑफ घेतला पाहिजे. तुम्ही पहिल्यापासून उभारला ना तुमची सिरियल बरोबर उभारला तर मला वाटतं ही सिरियल आहे. सर थँक्यू सो मच, तुम्ही खूप अनुभवी आहात, तुमचा खूप मोठा अनुभव या क्षेत्रामध्ये, त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल तर मीन्स अ लॉट फॉर ऑल ऑफ अस आणि एंटायर टीम वॉन्ट्स टू थँक्यू फॉर दॅट. कारण युअर ओपिनियन थँक्यू सो मच. सर्जनशील आणि सजग असा दिग्दर्शक म्हणून तुमची ख्याती आहे आणि जेवढे चित्रपट केले ते बऱ्यापैकी यशस्वी झालेले. अनेकांना मालिकांचं दिग्दर्शन करण्याची जबाबदारी सोपवली. दिग्दर्शक म्हणून किती तुम्ही डोकावणार आहेत या सर्व दिग्दर्शकांमध्ये? इकडे अजून एक खुर्ची पटकन लावा आणि उमेशला इकडे वरती बोलवा प्लीज. एक खुर्ची देता का प्लीज? प्लीज द्या अजून एक खुर्ची. द्या प्लीज उमेश. प्लीज आज उमेशचा वाढदिवस सोडायचा. हॅपी बर्थडे सर. या मालिकेचा दिग्दर्शक उमेश आहे, निर्माते तुमच्या सोबत बसले. तुम्ही मगाशी पण म्हणाल तुमची खूप गैरी दोस्ती एवढ्या वर्षांची, पण सर खरंच सांगतो इतके रिस्पॉन्सिबल आणि इतके स्वतः टॅलेंटेड ही सगळी मंडळी आहे की मला खरंच काहीच इंटरफिअर करायची गरज लागणार नाही ही खात्री आहे. म्हणूनच इतक्या चांगल्या आणि रिस्पॉन्सिबल माणसांच्या हातात ह्या सगळ्या दुवा दिलेल्या माझा आणि रविकांत सरांचा संपूर्ण विश्वास आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की हा जो मालिकाचा प्रवास आहे आता तुम्ही छान करताय, आम्हालाही आवडते, पण जसजशी मालिका पुढे सतत जाते तसतसे वरिष्ठ अधिकारी आता हा बदल करा, आता हे यायला पाहिजे, आता इथे साधू मारा करा, गोवाबाजी करा, असं काहीतरी सजेस्ट करत जातात. तुम्ही दिग्दर्शक म्हणून या गोष्टीकडे किती पाहा? सर आम्ही म्हणूनच आयडिया केले वरिष्ठ अधिकारी आम्हीच म्हणून. तुम्ही जे व्यक्त केले त्याप्रमाणे चालू राहावं असं माझी इच्छा आहे, पण आता मला असं म्हणायचं की बरेचसे मालिकेत काम करणारे कलाकार दुपारच्या वेळेला नाटकाला वेळ देतात. तुम्ही नाटक सोडून या गोष्टीकडे अधिक लक्ष देत आहे तर नाटक करून हे असं काही करता आलं असतं का? सर मी नाटक करतोय म्हणजे नाटकात काम करतोय. गेले 2-3 दिवस कदाचित माझा फोटो येत नसेल, पण ते माझ्या निर्मात्यांमधलं आणि माझ्या सहकलाकारांबरोबरची एक अरेंजमेंट आहे. आम्ही इन कॉम्बिनेशन ऑफ 2 आणि 3 असं ते नाटक करणार आहोत, त्यामुळे खूप कमी कलाकारांना किंवा माणसांना हे मिळतं, हा लाभ असतो की नाटकात सुद्धा काम करतात.
सांभाळून घेत आहे आणि खूप व्यवस्थित बॅलन्स करू शकतोय. थोडस यश ह्याच्यात बायकोचं पण आहे कारण तिचा सगळा वेळ दुसरीकडे देतोय. तर तुमची स्पर्धा कुठल्या मालिकेवर कुठल्या चॅनल बरोबर आहे का सर? स्पर्धा असलीच पाहिजे आणि माझं असं म्हणणं आहे आज स्पर्धा इतकी अटी तटीची आहे. फक्त चॅनल्स बरोबर नाही आज ओटीटी प्लॅटफॉर्म आपल्या तोंडावर अंगावर सातत्याने होर्डिंग मोठे मोठे लावून ओरडत आहे. आज नवीन जनरेशन कडे मोबाईल फोन आले, ते ऍप डाउनलोड करतात आणि कार्यक्रम बघतात. त्यामुळे स्टार प्रवाह रविकांत सबनवीस आमची अख्खी टीम ह्या शोच्या मागे हेतू हाच आहे. प्रोमो बघितल्यानंतर कोणालाही असं वाटेल की हा कुठल्याही ओटीटी प्लॅटफॉर्मच्या किंवा कुठल्याही कॉन्टेंटच्या तोडीस तोड कॉन्टेंट आहे आणि आपण जर ही मालिका नाही बघितली तर आपण काहीतरी मिस करतो. फ्रँकली स्पीकिंग आमचं स्टार प्रवाहच्या टीमचं सध्या हेच एक धोरण आहे की जास्तीत जास्त रसिक प्रेक्षकांना आपण आपल्याकडे कसं खेचून घेऊ, त्यांचं लक्ष आपल्यापर्यंत कसं वेधून घेऊ आणि त्याच्यासाठीच हे जे काही सगळं रचलं जात आहे ते आहे सो दॅट रसिक प्रेक्षकांना 100% निखळ एंटरटेनमेंट. सर एवढा स्ट्रेस होणार त्यांना त्या इलेक्शन नंतर, काहीतरी करमणूक पाहिजे ना आणि घरी आल्यानंतर किंवा घरी याची एक ओढ असली पाहिजे. स्वप्नील जोशी, अमृता खानविलकर, सिद्धार्थ चांदेकर, मधुरा देशपांडे, स्टार प्रवाह ही ओढ असलीच पाहिजे ना सर. या सगळ्या कलाकारांनी सर्वात पहिल्यांदा हा जबाबदार प्रश्न विचारला आणि त्यांना आमच्या सगळ्या टीम तर्फे सॉरी मी उमेशच्या वतीने उत्तर देतो नंतर उमेश पण बोलेल, पण आमच्या सगळ्या टीमचं मग ते शूटिंगवर असो त्या स्टुडिओमध्ये असो आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ही गोष्ट ज्या दिवशी संपेल त्या दिवशी मालिका संपेल. आता असं विचारू नको हे पण संपवणार कधी आता, या गोष्टीला एक नक्की शेवट आहे कारण का आपल्या समोर बसलेले कलाकार प्रचंड प्रमाणात बिझी आहेत. पण ही गोष्ट या गोष्टीची सुरुवात आणि शेवट ऑलरेडी आखला गेला आहे त्यामुळे त्या आखीव डिझाईनमध्ये जितकं शक्य होईल तितकं करायचा प्रयत्न करू. तुम्ही जर ह्या कलाकारांना मिस करायला लागलात तर आम्ही 6 महिन्यांनी ह्याच कलाकारांबरोबर वेगळी मालिका घेऊन यायचा विचार करू. म्हणजे तुला काही बोलायचं दिग्दर्शक म्हणून हो मला एवढंच सांगायचं वाटतं आता तुम्ही जे म्हणालात की सतीश आपण सृजनशील दिग्दर्शक आहे तर त्याचा प्रत्यय तुम्हाला खरंच मालिकांच्या माध्यमातून नव्याने निघणार आहे कारण की त्यांनी ज्या पद्धतीने विषय निवडले आणि ज्या पद्धतीने त्याचं क्राफ्टिंग म्हणतो आपण जे खूप महत्त्वाचं असतं ते ऑन पेपरच केल्यामुळे ते मांडताना खूप वेगळी मजा येते. त्यात अशी इतकी छान दिग्गज कलाकार दिल्यामुळे ते अजून खुलून आणण्यात मजा येते आणि एवढं सगळं असल्यानंतर ते लोकांना नाही आवडलं तर हे खरंच खूप मोठं आश्चर्याचं हे असेल. तर मी खरंच प्रेक्षकांना हा विश्वास देऊ इच्छितो की खऱ्या अर्थाने तुम्ही या मालिकेत गुंता. मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी एका फटक्यात देऊ शकतो की मला माहित नाही रविकांत सरांना काय
माझ्या डोक्यात असा असा एक प्लॅन आहे. आणि त्यांनी मला प्लॅन सांगितल्यानंतर मी अजिबात विलंब न करता म्हटलं हो सर मला करायला आवडते. कारण का प्रत्येक वेळी मनात कुठेतरी मी त्यांना पण पहिल्या मीटिंगमध्ये सांगितलं की आणि इनफॅक्ट तो फोन जेव्हा आला ना तर स्वप्नीलमध्ये सोबत होतो. आम्ही मुंबईचे डबिंग करत होतो आणि मी त्यांना भेटल्यानंतर त्यांना इतकंच सांगितलं की होय आय एम अ व्हेरी प्राऊड टीव्ही प्रॉडक्ट. मी टीव्हीतनं निर्माण झालो, मी टीव्हीतनं माझ्या रसिक प्रेक्षकांपर्यंत घराघरात पोहोचलोय. त्यामुळे कधीतरी असं खूप वाटायचं की आपल्याला काहीतरी जर सशक्त एका वेगळ्या भूमिकेत जाऊन टीव्ही विश्वाच्या एका वेगळ्या भूमिकेत जाऊन करता आलं तर कदाचित काम करताना आपल्याला ज्या गोष्टी जाणवतात की ह्या अशा असायला हव्या होत्या त्या करता येतील. माझा हाच प्रयत्न आहे आता की त्या करून बघाव्या. त्यासाठी मी पुन्हा एकदा स्टार प्रवाह आणि रविकांत सरांचे खूप आभार मानीन की संपूर्ण विश्वास ठेवून ते ऐकतायत आणि त्या सगळ्या आयडियाजना ते बॅक करतायत. त्यामुळे मला खूप असं वाटतं रेश्मा की येणाऱ्या 3-4 महिन्यात रिपोर्ट कार्ड येईल आणि मग बघूया काय होतं. व्हॉट यू गाइस, मला असं वाटतं की सतीश बद्दल मी हक्काने असं सांगू शकतो आयुष्याच्या कुठल्याही फेज मध्ये जरी असला आणि कुठल्याही खुर्चीवर असला ऍक्टर असला डिरेक्टर असला चॅनल मध्ये असला तरी तो हार्ड एज अ टेक्निशियन. आणि हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर, कारण ऍट हार्ट इज अ वर्कर इज टेक्निशियन. त्यामुळे कुठल्याही गोष्टीत आता तो डिसिजन मेकिंग कॅपॅसिटी मध्ये पण तिथे पण तो टेक्निशियनच. त्यामुळे मग तो टेक्निशियनचे प्रॉब्लेम जास्त बेटर समजून लेखक आहे. त्यामुळे तो लेखकांचे प्रॉब्लेम बेटर समजतो, दिग्दर्शक आहे. सो आय थिंक त्याच्यात टेक्निशियन जोपर्यंत जीवन करेल तोपर्यंत तो कुठल्या का फेज मध्ये जाईल ही ऑलवेज बी अ टेक्निशियन अँड अ प्राऊड वन. मला फोन जर का सतीशने नसता केला तर मी हे कधीच केलं नसतं, इतकं सिंपल आहे ते. आणि माझा त्याच्यावरती अंधविश्वास आहे ऍक्च्युली, असं नाही म्हटलं पाहिजे हा हा शब्द मेबी, बट मी सतीशला आजही म्हणते की मग मी बाकी सगळ्यांनाही म्हणते की जर का सतीशने मला हा फोन नसता केला की अमृता तू हे कर तर मी कधीच केलं नसतं. आणि माझ्यासाठी तो जे म्हणतो त्याला एक वजन असतं किंवा त्याला एक दिशा असते. आणि माझ्याहून जास्त ना तो खूप अनबायस्डली प्रत्येक कलाकाराबद्दल विचार करतो. आणि त्याच्यानंतर आयरिस प्रोडक्शन सारखं एक प्रोडक्शन आहे ज्याला मी जे म्हणाले ते हो म्हणाले त्या गोष्टीतनं. म्हणजे आजपर्यंत आय डोंट थिंक की सरांनी नाही अमृता गेट नाही होणार आजपर्यंत मी ऐकलेलं नाही. आय नो की प्रवास आताच सुरू झालाय पण जे काही आय थिंक हटके उडायचे असतात किंवा हो नाही व्हायचं असतं ते सुरुवातीलाच होतं. एकदा आपली गाडी निघाली की मग ती निघतेच, इट्स ॲज सिम्पल ॲज दॅट. सो इतक्या अप्रतिम एन्व्हायरमेंटमध्ये तुम्हाला असं यु नो काम करायला मिळतंय आणि लोकांना हवंय की तुम्ही इकडे काम करावं आणि ते तुमची काळजी घेत आहेत हे कोणाला नको हवं असेल. इट्स मोर लाईक पॅम्परिंग, इट्स कमिंग मोर. सुरुवात आम्ही केली तेव्हा पहिला एक अख्खा महिना 27 दिवस
आम्हाला आम्ही जरी 27 दिवस शूट केलं असलं तरी त्यांनी आम्हाला 31 दिवसांचे पैसे दिले होते. हे कुठलाही प्रोड्युसर कर. त्यांनी आम्हाला सांगितलं की हे तुम्ही कलाकारांनी माझ्यासाठी आमच्यासाठी जे केलंय तुम्ही आम्हाला जे दिलंय त्याच्यासाठीच हे गिफ्ट हे एकच महिन्यात आहे. बट म्हणजे ही खंत आणि ते जेस्चर आयुष्यभर माझ्या मनात राहिले. कारण मी फॉलो करायला लागलो होतो, मी सतीशला फॉलो करायला लागलो, मी विद्या सरांना फॉलो करायला लागलो, मी त्यांचं बघून पांढरी गाडी घेतली. सो माझ्यासाठी हे खूप महत्वाचे लोक आहेत आणि त्यांच्या बरोबर एकत्र पुन्हा एकदा सुंदर काम करायची संधी मिळत असेल तर सोन्या मिळवणे तेच असणार आहे. अगेन स्वप्निल त्याच्याबरोबर सुद्धा मला एका चित्रपटात काम करायची संधी मिळाली होती पण मला असं वाटत होतं की खूप काम करायची संधी नाही मिळाली अजून. मला माझं असं पोट भरलेलं नाही, मला खूप जेवायचं. मला स्वप्निल बरोबर प्लस आम्ही दोघंही खूप जास्त पुढे होत आणि आमच्या चर्चा रंगतात जेवणा बाबतीतल्या. सो ती एक मैत्री वेगळीच आणि अमृतावर आणि तिच्या कामावर तिच्या दिसण्यावर तिच्या चालण्यावर तिच्या स्टाईलवर माझं प्रेम आहे. माझं मनात असं वाटतं कारण ती खूप सुंदर आहे. आणि मधुरा माझी कॉलेजमधली मैत्रीण आहे. सो हे फार कमी वेळेला जुळून येतं की सगळं आपल्याला हवं तसं आहे, सगळं आपल्या मनासारखं आहे स्टुडिओमध्ये आणि चॅलेंजिंग आहे. म्हणजे आम्ही टी व्ही करतो म्हणजे आम्हाला दडपण नाही अशा भाग नाही, आम्ही खूप टेन्शनमध्ये आहोत कारण खूप अवघड काम आहे तुमच्यापर्यंत पोहोचणं. सो लेट्स सी 8 एप्रिलपासून तुमच्या समोर येईल काय वाटतंय आम्हाला सांगा. सर पाहुणे 10 होत आले ना, मी सगळ्या प्रश्न मित्रांना फक्त आठवण करतोय तर बाकी बघा तुम्ही उत्तर द्यायची महत्वाची आठवण आहे. Thank you everyone. Thank you so much. Thank you.